डिअर फ्रेंड्स, वेलकम इन द वर्ल्ड ऑफ फार्मसी. विद्यार्थी मित्रांनो, औषध निर्माणशास्त्र जगामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सो टुडे इन दिस व्हिडिओ वी विल सी ऑल द इम्पॉर्टंट ॲक्ट्स, देअर इयर्स अँड द शेड्यूल्स. ओके, वी विल डिस्कस ऑल द शेड्यूल्स. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण फार्मास्युटिकल ज्युरिस्प्रुडन्स या सब्जेक्टमधील सर्व ॲक्ट व त्यांचे इयर आणि पूर्ण शेड्यूल आपण डिस्कस करणार आहोत. ओके, जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला त्या ॲक्टचं इयर कुठे परत वाचण्याची गरज पडणार नाही किंवा शेड्यूल परत वाचण्याची गरज पडणार नाही. ओके, अशा पद्धतीने हे मी बनवलेलं आहे प्रेझेंटेशन. ओके, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जेवढ्या पण एक्झाम आहेत फार्मसी ऑफिसरसाठी, झेडपीचे असेल, DMR असेल, RRB, ESIC, पब्लिक हेल्थ, जीपॅट, नायपर, ड्रग इन्स्पेक्टरसाठी एक्झाम असेल, सर्व एक्झाममध्ये 100% एक तरी क्वेश्चन तुमचे ॲक्ट किंवा शेड्यूल हा असतो. ओके, त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे विद्यार्थ्यांनो. ओके, हा जर व्हिडिओ तुम्ही थोडासा वेळ देऊन बघितला तर तुम्हाला परत शेड्यूल वाचण्याची आवश्यकता पडणार नाही. ओके, तर आपण पाहूया. तर हा जो टेबल बनवलेला आहे ॲक्ट आणि इयर, ओके, तर मोस्टली मॅक्झिमम एक्झाममध्ये तो ॲक्ट आणि त्याचं इयर विचारलं जातं. ओके, तर आपण पहिला पाहूया. आता याच्यावरती अगोदर क्वेश्चन विचारलेले झेडपीला. OPM ॲक्ट इट इज नोन ॲज विच ऑफ द फॉलोइंग इज द ओल्डेस्ट ॲक्ट. खालीलपैकी सर्वात जुना ॲक्ट कुठला आहे? तो सगळ्यात जुना ॲक्ट आहे OPM ॲक्ट विच इट वॉज पास्ड इन द इयर 1878. ओके, 1878 सालचा हा ॲक्ट आहे OPM ॲक्ट. ॲक्च्युली इट वॉज पास्ड इन द UK पार्लमेंट. ओके, त्यावेळेस भारत देश स्वतंत्र झालेला नव्हता किंवा भारत देशाची स्थापना नव्हती, त्यावेळेस हा ॲक्ट आलेला आहे. म्हणजे हा अतिशय जुना ॲक्ट आहे OPM ॲक्ट, म्हणजे सर्वात जुना ॲक्ट म्हणायला हरकत नाही. ओके, सो OPM ॲक्ट विच वॉज पास्ड इन द इयर 1878. देन पॉयझन ॲक्ट इट वॉज पास्ड इन 1990. ओके, 1919. देन डेंजरस ड्रग ॲक्ट इयर इज 1930. 1930 साली डेंजरस ड्रग ॲक्ट आहे. देन ड्रग ॲक्ट इट इज 1940. ड्रग अँड कॉस्मॅटिक ॲक्ट, आपला फेमस ॲक्ट जो आहे D&C ॲक्ट, इट वॉज पास्ड इन द इयर 1940. अँड द रूल्स 1945. त्याचे रूल्स 1945, पण ॲक्ट 1940लाच आहे. ओके, म्हणजे हे जे ॲक्ट आहेत सुरुवाती हे स्वातंत्र्याच्या अगोदरचे ॲक्ट आहेत, लक्षात ठेवा. पहिला सगळ्यात जुना ॲक्ट आहे OPM ॲक्ट, त्याला आपण ओल्डेस्ट ॲक्ट म्हणतो. अँड इयर इज 1878, 1878. पॉयझन ॲक्ट 1990. डेंजरस ड्रग ॲक्ट 1930. ड्रग ॲक्ट 1940. ड्रग अँड कॉस्मॅटिक ॲक्ट किंवा आपण त्याला म्हणतो D&C ॲक्ट, औषध व सौंदर्य प्रसाधने कायदा. ओके, ॲक्ट इट इज इयर इज 1940. अँड द रूल्स 1945. ओके, रूल्स हे 1945ला तयार झालेले आहेत आणि ॲक्ट 1940चा आहे. देन फार्मसी ॲक्ट, द इयर ऑफ फार्मसी ॲक्ट इज 1948. फार्मसी ॲक्टचा जो इयर आहे तो आहे 1948, म्हणजे स्वातंत्र्यानंतरचा. ओके, सो वाय दिस ॲक्ट इज इम्पॉर्टंट? कारण तुम्ही पाहिलं असेल बघा, ही एक्झाम देताना DMARची असेल किंवा आता जो फॉर्म भरला तुम्ही सार्वजनिक आरोग्य विभाग, डेप्युटी डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्व्हिसेस किंवा झेडपीची एक्झाम आहे, त्याच्यामध्ये सरळ दिलेलं आहे यू मस्ट बी फार्मासिस्ट ॲज पर फार्मसी ॲक्ट. फार्मसी ॲक्टनुसार तुम्ही फार्मासिस्ट पाहिजे. ओके, सो दिस फार्मसी ॲक्ट ॲक्च्युली इट इज फार्मसी ॲक्ट 1948. 1948चा हा फार्मसी ॲक्ट आहे. आणि फार्मसी ॲक्टनुसार आपलं जे आहे ते रजिस्ट्रेशन असतं स्टेट काउन्सिलला, ज्याला आपण लायसन आपल्याला भेटतं. ओके, सो फार्मसी ॲक्टचा महत्त्वाचा रोल काय? इट रेग्युलेट द प्रोफेशन ऑफ फार्मसी इन इंडिया. ओके, फार्मसी प्रोफेशन जे आहे, फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया, स्टेट काउन्सिल, हे सगळं रेग्युलेशन आहे. एज्युकेशन रेग्युलेशन किंवा फार्मसी प्रोफेशनचं रेग्युलेशन हे फार्मसी ॲक्टनुसार होतं. फार्मसी ॲक्ट 1948. देन नेक्स्ट ॲक्ट, बॉम्बे शॉप अँड इस्टॅब्लिशमेंट ॲक्ट, इट वॉज पास्ड इन द इयर 1948. Then Factory Act, year is 1948. Industry Development and Regulation Act 1951. Drug and Magic Remedies Act and its rules 1954. ओके, याच्यामध्ये आहे बघा ऑब्जेक्शनेबल ॲडव्हर्टाइजमेंट. ओके, म्हणजे काही औषधं असे क्लेम करतात की 100% रोग बरा होईल, हे केलं तर हे होईल. ओके, त्याला आपण फॉल्स क्लेम म्हणतो किंवा ऑब्जेक्शनेबल ॲडव्हर्टाइजमेंट. कोणीही अशी ॲडव्हर्टाइजमेंट करू शकत नाही की या औषधाने 100% फरक पडेल. ओके, त्याचं आपल्याला सायंटिफिक एव्हिडन्सेस द्यावा लागतात.
जर डायरेक्टली विदाऊट क्लिनिकल ट्रायल्स काही न करता जर एखादं म्हणत असेल की औषधामुळे हे चमत्कार होऊ शकतात, ओके, दॅट इज ऑब्जेक्शनेबल ॲडव्हर्टाइजमेंट. ओके, सो द ॲक्शन विल बी टेकन बाय बाय युजिंग दिस द प्रोविजन्स ऑफ दिस ॲक्ट, ड्रग अँड मॅजिक रेमेडीज ॲक्ट in 1954. Okay. The next act is Medicinal and Toilet Preparation Act. It was passed in the year 1955. मेडिसिनल अँड टॉयलेट प्रिपरेशन ॲक्ट 1955 आहे. ओके, आता टॉयलेट प्रिपरेशन कशाला म्हणायचं? ओके, टॉयलेट प्रिपरेशन म्हणजे त्याचं एक्झाम्पल मी तुम्हाला सांगेन, ज्या प्रिपरेशन्समध्ये जे म्हणजे आपण बॉडीला म्हणजे काय म्हणतात मॉडिफाय करण्यासाठी वापरतो, जसे की परफ्युम्स आहेत किंवा डिओड्रंट स्प्रे. ओके, डिओ आणि परफ्यूम देज आर द एक्झाम्पल्स ऑफ टॉयलेट प्रिपरेशन्स. म्हणजे त्या टॉयलेट प्रिपरेशनमध्ये अल्कोहोलचं प्रमाण असतं. ओके, डिओड्रंट स्प्रेमध्ये अल्कोहोल असतं आणि त्या अल्कोहोलवरती एक्साईज ड्युटी लावली जाते. जसं बाकीच्या अल्कोहोलवरती जे ड्रिंकिंग पर्पजसाठी अल्कोहोल वापरलं जातं इथॅनॉल, त्याच्यावरती जो टॅक्स असतो, एक्साईज ड्युटी असते, ती सेम ड्युटी या ठिकाणी टॉयलेट प्रिपरेशनवरती पण लावली जाते. टॉयलेट प्रिपरेशन म्हणजे असे प्रिपरेशन जे आपले बॉडीचे जे बॉडीला मॉडिफाय करतात. ओके, म्हणजे एखादा ॲपिअरन्स असेल, स्किन असेल, फ्रॅग्रन्स असेल किंवा म्हणजे बॉडीला थोडंसं नरिश म्हणजे वेगळ्या पद्धतीनं हे करण्यासाठी, जसं की आपण स्प्रे किंवा परफ्यूम वापरतो, त्याला आपण टॉयलेट प्रिपरेशन म्हणतो. सो इट वॉज पास्ड इन 1955. द नेक्स्ट प्रिव्हेन्शन ऑफ क्रुल्टी टू ॲनिमल्स ॲक्ट, इट इज पास्ड इन द इयर 1960. ओके, म्हणजे प्राणी आहेत, प्राण्यांची जी क्रुल्टी म्हणजे त्याला विनाकारण त्रास देणं, ओके, ह्या ॲक्टनुसार प्रोहिबिट केलेलं आहे. ओके, सो महाराष्ट्र शॉप अँड इस्टॅब्लिशमेंट रूल्स दे आर पास्ड इन 1961. कारण महाराष्ट्राची स्थापना 1960ला झाली आणि त्याच्यानंतर 61ला हा महाराष्ट्र शॉप ॲक्ट, ओके, महाराष्ट्र शॉप अँड इस्टॅब्लिशमेंट रूल्स आलेले आहेत 1961. देन कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट तुम्ही ऐकलं असेल बऱ्याचशा वेळेस, ग्राहक संरक्षण कायदा. ओके, सो इट वॉज कम इन टू एक्झिस्ट इन 1968. ओके, देन इन्सेक्टिसाइड ॲक्ट, द इयर इज 1968. देन इसेन्शियल कमोडिटीज ॲक्ट म्हणजे जीवनावश्यक गोष्टी ज्या आहेत त्याच्यासाठी जो कायदा आहे तो आहे, इट वॉज पास्ड इन द इयर 1955. ओके, देन नेक्स्ट वन इंडियन पेटंट अँड डिझाईन ॲक्ट, इट वॉज कम इन टू एक्झिस्ट इन द इयर 1970. देन मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी, इट वॉज पास्ड इन द इयर 1971. Then Narcotic Drug and Psychotropic Substances Act 1985. Then DPCO Drug Price Control Order, the year is 1995, 1995. परंतु याच्यामध्ये लक्षात ठेवायचं की DPCO जे आहे ड्रग प्राईस कंट्रोल ऑर्डर, याच्यामध्ये अमेंडमेंट झाले, चेंजेस झालेले आहेत आणि नवीन जो DPCO आहे लेटेस्ट, द इयर इज 2013, 2013 आहे त्याचं इयर आहे. द ड्रग अँड कॉस्मेटिक रूल्स 1945. ओके, ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्ट 1940. ॲक्ट 1940चा आहे. रूल्स कधीचे आहेत? 1945. आर द रूल्स विच द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इस्टॅब्लिश्ड थ्रू द D&C ॲक्ट 1940. 1940 D&C ॲक्ट 1940 त्याचेच हे रूल्स आहेत, त्यालाच मॉडिफाय केलेलं आहे गव्हर्नमेंटने. ओके, म्हणजे मूळ ॲक्ट 1940च आहे पण त्याच्यामध्ये चेंजेस करून रूल्स 1945 आहेत. ओके, सॉरी, दे रूल्स क्लासिफाय द ड्रग्स अंडर गिवन शेड्यूल्स. ओके, 1945 जे रूल्स आहेत त्याच्यानुसार ड्रग्ज आपण वेगवेगळ्या शेड्यूल्समध्ये वेगवेगळे ड्रग्स, जसे की नार्कोटिक ड्रग्स आहे शेड्यूल एक्समध्ये टाकलेले आहेत, शेड्यूल एच आहे, शेड्यूल जी आहेत. ओके, वेगवेगळ्या ड्रग्स आपण त्या क्लासिफाय केल्यात. ओके, त्याला आपण शेड्यूल्स बनवलेले आहेत. दिस शेड्यूल्स आर अकॉर्डिंग टू दिस रूल्स, D&C रूल्स 1945. अँड प्रेझेंट गाईडलाईन्स फॉर द स्टोरेज, सेल्स, डिस्प्ले अँड प्रिस्क्रिप्शन ऑफ इच शेड्यूल. ओके, हे जे शेड्यूल्स आहेत म्हणजे शेड्यूल आपण कशासाठी दिलेत की कुठल्या ड्रग कुठल्या स्टोरेज कंडिशनवर काय कंडिशनमध्ये ठेवल्या पाहिजे किंवा त्याचे काही स्पेसिफिकेशन्स म्हणजे शेड्यूल्स आहेत. ओके, स्टोरेजसाठी किंवा सेलसाठी किंवा डिस्प्ले करण्यासाठी किंवा त्याचं प्रिस्क्रिप्शन असलं पाहिजे नसलं पाहिजे, काय किती सिरियस ती ड्रग बॉडीवरती इफेक्ट करते याच्यानुसार ते शेड्यूल बनवलेले आहेत. द ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्ट 1945 अमेंडेड बाय, आता हे महत्त्वाचं, याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो. बरेचसे मुलं ॲक्ट वाचतात पण अमेंडमेंट, लेटेस्ट अमेंडमेंट कधीची आहे बघा, 1995. ओके, अकॉर्डिंग टू मी, माझ्या नॉलेजनुसार 1995 आहे. याच्यामध्ये अजून काही मॉडिफिकेशन झालं असेल मी जेवढं सर्च केलं मला एवढंच सापडलं. ओके, तर तुम्ही बघू शकता 1955ला त्याच्यामध्ये पहिली अमेंडमेंट झाली, 1964ला दुसरी झाली, 1972ला तिसरी झाली, 1982ला चौथी अमेंडमेंट झाली, 1986ला पाचवी झाली आणि 1995ला त्याच्यामध्ये
लेटेस्ट अमेंडमेंट झालेली आहे. ओके. An act to regulate import, manufacture, distribution and sales of drug and cosmetic. ओके. आता हा D&C जो ॲक्ट आहे तो अतिशय महत्त्वाचा ॲक्ट आहे. आपण जर ज्युरिस्प्रुडन्सचा तुम्ही अभ्यास केला डिप्लोमामध्ये किंवा डिग्रीमध्ये तर बघा निम्म बुक एकाच ॲक्टवरती D&C ॲक्ट 1940 अँड रूल्स 1945 त्याच्यावरतीच निम्म सिलेबस कुचेकरचं बुक जर तुम्ही पाहिलं कुचेकर सरांचं तर निम्मा सिलेबस त्याच्यावरतीच आहे. ओके. म्हणजे D&C ॲक्टच फार मोठा आहे, बाकीचे ॲक्ट छोटे छोटे आहेत. ओके. आणि ॲक्टचं काय आहे, कशासाठी हा ॲक्ट आहे D&C ॲक्ट? सो इट रेग्युलेट द इम्पोर्ट म्हणजे औषधांची आयात, मॅन्युफॅक्चर, डिस्ट्रीब्युशन अँड सेल्स ऑफ ड्रग अँड कॉस्मेटिक त्यासाठी हा ॲक्ट महत्त्वाचा आहे. शेड्यूल्स टू द रूल्स. आता शेड्यूल पाहूया आपण कुठले कुठले शेड्यूल्स आहेत. शेड्यूल ए सगळ्यात सोपं कधी लक्षात ठेव. शेड्यूल ए बी लक्षात ठेवणं फार सोपं आहे. अगोदर असतं कुठलाही फॉर्म नंतर दुसरं असतं फीस. अगोदर फॉर्म लक्षात ठेवायचा नंतर फीस. शेड्यूल ए कंटेन्स व्हेरियस फॉर्म्स अँड फॉर्मॅट्स. सगळ्यात महत्त्वाचं कुठलंही ॲप्लिकेशन मला सांगा कुठलंही प्रमाणपत्र आपल्याला जर काही करायचं असेल कुठलंही डॉक्युमेंट काढायचं असेल पहिली सुरुवात कुठून होते, एखाद्या फॉर्मपासून एखाद्या ॲप्लिकेशनपासून सुरुवात होते. ओके. तसं कधी लक्षात ठेवायचं अगोदर ॲप्लिकेशन त्यानंतर फीस आहे. शेड्यूल ए इट कंटेन्स द व्हेरियस फॉर्म्स अँड फॉर्मॅट्स ऑफ लेटर्स फॉर ॲप्लिकेशन्स ऑफ लायसन्सिंग. ओके. वेगवेगळे फॉर्म्स आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता की लायसन्सिंगसाठी आपल्याला फॉर्म नंबर 24, 25 ते लागतात. ओके. वेगवेगळ्या कंडिशननुसार तुम्ही जर डिटेलमध्ये केलं सगळे कुचेकर सरांच्या बुकमध्ये ज्युरिस्प्रुडन्स ते सगळे फॉर्म दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता कुठला फॉर्म लायसन म्हणजे बायोलॉजिकल प्रोडक्टसाठी कुठला फॉर्म लागतो किंवा जनरल आपले रुटीन सिंथेटिक प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करण्यासाठी कुठला फॉर्म लागतो तुम्ही बघू शकता. ओके. So this Schedule A contains various forms and formats of letters for the applications of licensing etc. Schedule B it contains the fee structure for the test or analysis by CDL Central Drug Laboratory. ओके. तिथं टेस्ट करण्यासाठी जी फीस लागते गव्हर्मेंट रन लॅब जे आहेत. ओके. सेंट्रल ड्रग लॅबोरेटरी आहे तर किती तिथे फीस लागते. CDL कोलकाता. ओके. तिथे किती फीस लागते याच्या संदर्भात शेड्यूल बी आहे. नंतर शेड्यूल सी इट कंटेन द व्हेरियस बायोलॉजिकल अँड स्पेशल प्रोडक्ट. शेड्यूल सीमध्ये बायोलॉजिकल आणि स्पेशल प्रोडक्ट्स अँड देअर रेग्युलेशन्स. एक्झाम्पल ऑफ बायोलॉजिकल प्रोडक्ट्स सिरम्स, ॲड्रेनालिन्स अँड व्हिटॅमिन्स. शेड्यूल C1 अदर स्पेशल प्रोडक्ट्स. शेड्यूल डी लिस्ट ऑफ ड्रग्स एक्झम्प्टेड फ्री फ्रॉम द प्रोव्हिजन्स ऑफ इम्पोर्ट ऑफ ड्रग्स. ओके. याच्यामध्ये इम्पोर्ट संबंधात रेग्युलेशन्स आहेत. एक्झम्प्टेड ड्रग्स शेड्यूल डी. शेड्यूल ई इट इज ओमिटेड. ओके. म्हणजे ते काढून टाकलेलं आहे त्याच्यामुळे त्याची काय आवश्यकता नाही आपल्याला. परंतु तरी पण आपण पाहूया कंटेन्स व्हेरियस पॉयझन्स अँड देअर रेग्युलेशन. वेगवेगळे पॉयझन त्याच्यामध्ये दिलेले आणि त्याचे रेग्युलेशन्स. पॉयझन्स अँड रेग्युलेशन्स अँड एक्झाम्पल इज सर्पोविश स्नेक व्हेनम ज्याला आपण म्हणतो. देन पराडा मीन्स मर्क्युरी. ओके. संस्कृत शब्द आहे हा पराडा मला वाटतं मर्क्युरी त्याची मिनिंग आहे. सो शेड्यूल ई ओमिटेड आहे. शेड्यूल E1 इट कंटेन पॉयझनस सबस्टन्स अंडर द आयुर्वेदिक सिद्धा अँड युनानी. आयुर्वेदिक सिस्टीम ऑफ मेडिसिन ट्रॅडिशनल सिस्टम्स ऑफ मेडिसिन आयुर्वेदिक सिद्धा युनानी यांच्यामध्ये जे पॉयझन्स दिलेले आहेत ते शेड्यूल E1मध्ये आहेत. ओके. देन शेड्यूल एफ. आता F1चे बघा 3 प्रकार 3-4 प्रकार F1, F2, F3 आणि FF. सो व्हॉट इज एफ? सो दिस कंटेन द रेग्युलेशन अँड द स्टँडर्ड्स फॉर रनिंग अ ब्लड बँक. एखादी ब्लड बँक चालवण्यासाठी ब्लड बँक स्थापन करण्यासाठी नवीन ब्लड बँक त्यासाठी काय रिक्वायरमेंट आहे, स्पेसची रिक्वायरमेंट काय आहे, इक्विपमेंट कुठले असले पाहिजेत. ओके. त्याचे सप्लायर कोण असले पाहिजे याच्याबद्दल सगळे डिटेल्स शेड्यूल एफमध्ये आहे. शेड्यूल एफ इज रिलेटेड टू द ब्लड बँक. दिस कंटेन द रेग्युलेशन अँड द स्टँडर्ड्स फॉर द रनिंग अ ब्लड बँक, स्पेस, इक्विपमेंट अँड सप्लायज रिक्वायर्ड फॉर द ब्लड बँक. शेड्यूल F1 F फर्स्ट. This contains the regulation and the standards for the vaccines, anti-sera and diagnostic antigen. F2 this contains the regulation and the standards for the surgical dressing. लक्षात ठेवा F2 सर्जिकल ड्रेसिंग. हे F वरती बऱ्याच वेळेस क्वेश्चन एक्झामला विचारलेले आहेत कारण की ही F1, F2, F3 आणि FF म्हणजे कन्फ्युजिंग आहे जरासं. ओके. म्हणजे सोपंच आहे आपण जर एकदा वाचलं तर लक्षात राहील पण मुद्दाम याच्यावरती क्वेश्चन विचारलेला आहे. शेड्यूल F म्हणजे ब्लड बँक, F1 व्हॅक्सिन अँटीशेरा डायग्नॉस्टिक अँटीजन, F2 सर्जिकल ड्रेसिंग, F3 अम्बिलिकल टेप्स, FF इट कंटेन्स द ऑप्थॅल्मिक प्रिपरेशन, ऑप्थॅल्मिक वाइनमेंट अँड ऑप्थॅल्मिक सोल्युशन. ओके. तर हा शेड्यूल थोडा महत्त्वाचा आहे विद्यार्थ्यांनो याच्यावरती थोडं फोकस करा. ओके. देन शेड्यूल जी लिस्ट ऑफ सबस्टन्सेस टू बी टेकन ओनली अंडर द सुपरविजन ऑफ रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर. फक्त
रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनरच्या सुपरविजनमध्येच आपण ह्या ड्रग घेऊ शकतो. आपण ह्या मेडिकलमधून घेऊन घरी घेऊ शकत नाही. ओके, अंडर सुपरविजन तो पर्सन असला पाहिजे. ते शेड्यूल जी आहेत आणि शेड्यूल जीमध्ये मोस्ट ऑफ द कुठले प्रिपरेशन आहेत तर त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ द हार्मोनल प्रिपरेशन्स आहेत. ओके, जसे की सेक्स हार्मोन्स आहेत, मेल सेक्स हार्मोन, फिमेल सेक्स हार्मोन्स हे आणि बाकीचे हार्मोन्स. ओके, सो दे आर अंडर द शेड्यूल जी. एक्झाम्पल ऑफ सबस्टन्सेस इन दिस शेड्यूल इन्क्लूड द टेस्टोलॅक्टोन, हायड्रॉक्सीयुरिया, कार्ब्युटामाइड, प्रिमिडोन. ओके, दॅट इज शेड्यूल जी. शेड्यूल एच. ओके, आता मोस्ट ऑफ द ड्रग्स तुम्ही पाहिले असतील की शेड्यूल एच बऱ्याचशा स्ट्रिप्सवरती लिहिलेलं असतं शेड्यूल एच. द ड्रग्स लेबल मस्ट डिस्प्ले द RX अँड द शेड्यूल एच वॉर्निंग नॉट टू बी सोल्ड बाय रिटेल विदाउट अ प्रिस्क्रिप्शन ऑफ रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर RMP प्रॉमिनेंटली. म्हणजे डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय औषध देऊ नये याचा अर्थ म्हणजे शेड्यूल एच ड्रग्स. इट कॅन ओनली बी सप्लाय टू लायसन्स्ड पार्टीज. इट कॅनॉट बी सोल्ड विदाउट प्रिस्क्रिप्शन अँड ओनली द अमाऊंट स्पेसिफाईड इन द प्रिस्क्रिप्शन शुड बी सोल्ड. ओके, म्हणजे प्रिस्क्रिप्शनमध्ये जेवढं दिलं आहे ओके तेवढीच क्वांटिटी त्या ठिकाणी शेड्यूल एच ड्रगमध्ये दिली पाहिजे. ओके, 10 mg दिलं असेल तर 10 mgची टॅब्लेट मेडिकलवाल्याने दिली पाहिजे. 20 mgची 30 mgची नाही दिली पाहिजे. जे प्रिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलं आहे तेवढी स्ट्रेनचं दिलं पाहिजे, ते शेड्यूल एच आहे. ओके, द टाईम अँड डेट ऑफ प्रिस्क्रिप्शन मस्ट बी नोटेड. एखादा व्यक्ती 2 वर्षापूर्वीचं प्रिस्क्रिप्शन घेऊन येईल आणि ड्रग घेईल तुमच्याकडनं, ते चालणार नाही. टाईम आणि डेट हे पण ॲक्च्युली ऑब्झर्व केलं पाहिजे. ओके, किंवा नोट केलं पाहिजे त्या फार्मासिस्टने. एक्झाम्पल ऑफ दिस शेड्यूल एच ड्रग अँड्रोजेनिक ॲनाबॉलिक. ओके, अँड्रोजेनिक स्टिरॉइड्स ड्रग जे आहेत, अँड्रोजेनिक स्टिरॉइड, ॲनाबॉलिक स्टिरॉइड्स, इस्ट्रोजेनिक ड्रग्स, देन प्रोजेस्टेरॉन सबस्टन्सेस, नंतर अल्प्राझोलम जे आहे आपलं सेडेटिव्ह अँड हिप्नॉटिक, अल्प्राझोलम, मिडॅझोलम, ट्रायाझोलम, डायजेपाम, लोराझेपम, ऑक्सेझेपम, क्लोनाझेपम. ओके, बार्बिच्युरेट्स, फिनोबार्बिटन, मेफोबार्बिटन, पेंटोबार्बिटल, सेकोबार्बिटल. ओके, म्हणजे ह्या ड्रग ॲक्टिंग ऑन द CNS आहे अल्प्राझोलम. आता ह्या ड्रग्स येतात शेड्यूल एचमध्ये. म्हणजे विदाउट, फॉर एक्झाम्पल जर डायजेपाम असेल तिथं क्वांटिटी जर 10 mg मेन्शन केले असतील तर 10 mg दिलं पाहिजे, 20 mg डायजेपाम नाही दिला पाहिजे. किंवा लोराझेपम असेल. ओके, कारण हे मिलीग्राममध्ये यांची जर क्वांटिटी इन्क्रीज झाली तर इफेक्ट फार इन्क्रीज होतो. ओके, so these drugs should be given in proper quantity. Alprazolam, the hepatitis B vaccine, ibuprofen, vasopressin, these drugs comes under this schedule H. Then schedule I, it is omitted. Okay, it contains the proportion of poisons. वेगवेगळ्या पॉइझनचे किती प्रमाणात कुठले पॉइझन्स. ओके, शेड्यूल I omitted आहे. शेड्यूल J it contains the list of very diseases and the conditions that cannot be treated under any drug currently in market. No drug may be legally claimed to treat this disease. म्हणजे असे काही डिसीज आहे की ज्याच्यावर कोणतंच औषध नाही आत्तापर्यंत सायन्सला सापडलेलं. पण एखादे व्यक्ती काय करतात, ते क्लेम करतात, फॉल्स क्लेम, की याच्यामुळे राहू शकतं. जसं आपलं ड्रग अँड मॅजिक रेमेडी आहे, ॲक्ट आहे 1954, त्यासारखंच हे शेड्यूल जे आहे. जे म्हणजे लक्षात ठेवा, जे म्हणजे जादूटोना, शेड्यूल जे. ओके, म्हणजे कोणी फॉल्स क्लेम करत असेल तर ते आपण त्या ठिकाणी त्याच्यावरती अकॉर्डिंग टू शेड्यूल जेनुसार ॲक्शन होऊ शकते. ओके, शेड्यूल के काय आहे बघा. शेड्यूल के, इट इज अ क्लास ऑफ ड्रग, एक्सटेंड अँड कंडिशन्स ऑफ द एक्झम्पशन, कंटेन्स व्हेरियस सबस्टन्सेस अँड द ड्रग्स अँड देअर करस्पॉन्डिंग रेग्युलेशन. ओके, देन शेड्यूल एल, इट इज ओमिटेड. देन शेड्यूल एम इज रिलेटेड टू मॅन्युफॅक्चरिंग. एम फॉर मॅन्युफॅक्चरिंग. So it includes the GMP, that is good manufacturing practice, and the requirement of premises, plants and equipments. Okay, good manufacturing practices. ओके, आणि मॅन्युफॅक्चरिंग करताना आपल्या प्रिमायसिस कसे असले पाहिजे. ओके, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर कसं असलं पाहिजे, प्लांट कसा असला पाहिजे, इक्विपमेंट्स तिथे कुठले कुठले असले पाहिजे. ओके, तर याच्यासाठी शेड्यूल एम आहे. इट कंटेन्स द व्हेरियस रेग्युलेशन्स फॉर मॅन्युफॅक्चरिंग. ओके, मी ग्रीन कलरमध्ये इथे MM केले. ओके, एम फॉर मॅन्युफॅक्चरिंग प्रिमायसेस, वेस्ट डिस्पोजल अँड द इक्विपमेंट. शेड्यूल M1 is for requirement of premises and the plants and equipment for manufacture of homeopathic preparation. M1 homeopathic साठी आहे. M2 it is related to cosmetics. Okay, manufacturing of homeopathic, that is M1, manufacturing of cosmetics, that is M2, and schedule M3 it is for medical devices, manufacturing of medical devices. Then schedule N. So N, the question is asked many times on this schedule N. N वरती बऱ्याच वेळेस क्वेश्चन विचारलेला आहे. शेड्यूल N is contain a list of minimum equipments for efficient running of pharmacy. आता फार्मसी म्हणजे फार्मसी स्टोअर. ओके, म्हणजे मेडिकल स्टोअर. फार्मसी म्हणजे मेडिकल स्टोअर. ओके, लिस्ट ऑफ मिनिमम इक्विपमेंट म्हणजे
ड्रग स्टोअर किंवा मेडिकल स्टोअर रन करण्यासाठी कोणते इक्विपमेंट असले पाहिजे, फ्रीज असलं पाहिजे किंवा अजून स्पेस रिक्वायरमेंट काय असली पाहिजे. ओके, तर ते सगळं शेड्यूल एनमध्ये. इट कंटेन्स व्हेरियस रेग्युलेशन द रिक्वायरमेंट्स फॉर द फार्मसी. सो लिस्ट ऑफ मिनिमम इक्विपमेंट्स फॉर इफिशियंट रनिंग ऑफ द फार्मसी, दॅट इज शेड्यूल एन. देन शेड्यूल ओ. ओके, शेड्यूल ओ, इट इज स्टँडर्ड फॉर डिसइन्फेक्टंट फ्लुइड्स. फ्लोअर क्लिनिंगसाठी जे आपण डिसइन्फेक्टंट फ्लुइड वापरतो त्यासाठी काय स्टँडर्ड आहेत, त्यासाठी आहे शेड्यूल ओ. शेड्यूल पी, इट इज रिलेटेड टू पिरियड ऑफ ड्रग्स, लाईफ पिरियड ऑफ ड्रग्स. P for period. Okay, so it contains regulation regarding the life period and the storage of various drugs. Okay, then next schedule P1, it contains the regulation regarding retail package size of various drug. Okay, package size साठी schedule P1 आहे. P for life period, first schedule P, and P1 it contains regulations for the package size of various drugs. The next schedule Q. Q म्हणजे लक्षात ठेवा कलर्स, पिगमेंट्स, कलर्स. Schedule Q contains a list of permitted dyes, colors and pigments in soap and cosmetics. सोप आणि कॉस्मेटिकमध्ये आपण कुठले कुठले डाईज, कलर आणि पिगमेंट यूज करतो, दॅट इज शेड्यूल क्यू. देन शेड्यूल आर, इट इज अ स्टँडर्ड्स फॉर कंडोम्स मेड अप ऑफ रबर लॅटेक्स इंटेंडेड फॉर अ सिंगल यूज अँड अदर मेकॅनिकल कॉन्ट्रासेप्टिव्ज. ओके, शेड्यूल आर कशासाठी आहे, कंडोम्स आणि मेकॅनिकल कॉन्ट्रासेप्टिव्ज. ओके, कंडोम्स विच आर मेड अप ऑफ रबर लॅटेक्स intended for a single use and other mechanical contraceptives. Then schedule R1, it contains the standards for medical devices. Okay, medical devices साठी specially R1 आहे. Then schedule S for सुंदर. ओके, S म्हणजे सुंदर, स्टँडर्ड फॉर कॉस्मॅटिक्स. ओके, सुंदर होण्यासाठी आपण कॉस्मॅटिक लावतो. ओके, सो शेड्यूल S, इट इज फॉर कॉस्मॅटिक्स. Then next schedule T, it is about the requirement for the factory premises and hygienic conditions, contains various regulations and requirement for manufacture of Ayurvedic, Siddha and Unani products. ओके, म्हणजे ट्रॅडिशनल सिस्टम ऑफ मेडिसिनसाठी जे रेग्युलेशन्स आहेत ते शेड्यूल टी मध्ये आहेत. देन नेक्स्ट शेड्यूल यू, इट कंटेन्स द व्हेरियस रेग्युलेशन्स अँड द रिक्वायरमेंट्स फॉर रेकॉर्ड कीपिंग, मॅन्युफॅक्चरिंग रेकॉर्ड, रॉ मटेरियल रेकॉर्ड अँड रेकॉर्ड्स इन ॲनालिटिकल मेथड्स. ओके, सगळे रेकॉर्ड मेंटेन करण्यासाठी शेड्यूल यू आहे. इट कंटेन द मॅन्युफॅक्चरिंग रेकॉर्ड्स लाईक BMR, बॅच मॅन्युफॅक्चरिंग रेकॉर्ड, रॉ मटेरियल रेकॉर्ड अँड रेकॉर्ड्स ऑफ ॲनालिटिकल मेथड्स. ओके, दॅट इज अ शेड्यूल यू. देन शेड्यूल U1, इट इज फॉर मॅन्युफॅक्चरिंग अँड रॉ मटेरियल रेकॉर्ड, मॅन्युफॅक्चरिंग अँड रॉ मटेरियल रेकॉर्ड. देन शेड्यूल V, इट कंटेन द स्टँडर्ड्स ऑफ पेटंट्स और प्रॉपरायटरी मेडिसिन्स. ओके, जे काही ब्रँडेड मेडिसिन्स आहेत किंवा आपण ज्याला म्हणू की ओरिजिनल डिस्कवरी करणारी जी कंपनी आहे, ओके, प्रॉपरायटरी मेडिसिन्स, ते शेड्यूल व्हीमध्ये येतात. स्टँडर्ड्स ऑफ पेटंट्स अँड प्रॉपरायटरी मेडिसिन्स. देन शेड्यूल डब्ल्यू, ड्रग्स मार्केटेड अंडर द जेनरिक नेम ओनली. जेनरिक नेममध्ये ज्या ड्रग मार्केट केले जातात, जेनरिक नेम, इट इज रिलेटेड टू शेड्यूल डब्ल्यू. देन शेड्यूल एक्स, फेमस शेड्यूल सगळ्यांना माहिती आहे, लिस्ट ऑफ हॅबिट फॉर्मिंग अँड सायकोट्रॉपिक अँड अदर सच ड्रग्स. ओके, जसे की मॉर्फिन, कोडेन आहे. ओके, लिस्ट ऑफ हॅबिट फॉर्मिंग अँड सायकोट्रॉपिक सबस्टन्सेस अदर सच ड्रग्स, म्हणजे त्या प्रकारचे अदर सच ड्रग म्हणजे बाकी तसे ड्रग्स. ओके, जे हॅबिट फॉर्मिंग आहेत. ऑल द रेग्युलेशन्स ऑफ शेड्यूल एच अप्लाय. शेड्यूल एक्समध्ये शेड्यूल एचचे जेवढे रेग्युलेशन आहेत ते सगळे अप्लाय होतात. म्हणजे विदाऊट प्रिस्क्रिप्शन आपण शेड्यूल एक्स ड्रग किंवा शेड्यूल एच ड्रग जे आहे घेऊ शकत नाही, ते इथे पण अप्लाय होतं. ओके, नार्कोटिक सबस्टन्स आपण डायरेक्टली घेऊ शकत नाही विदाऊट प्रिस्क्रिप्शन. द रिटेलर मस्ट कीप अ कॉपी ऑफ अ प्रिस्क्रिप्शन फॉर 2 years. म्हणजे त्या रिटेलरने, मेडिकल स्टोअरवाला जे आहे, रजिस्टर्ड फार्मासिस्टने, ती कॉपी, त्या प्रिस्क्रिप्शनची कॉपी कमीत कमी 2 वर्ष स्वतःकडे ठेवली पाहिजे, जर शेड्यूल एक्स ड्रग तो सेल करत असेल तर. द ड्रग्स मस्ट बी केप्ट अंडर लॉक अँड की. हे जे ड्रग्स आहेत मॉर्फिनसारख्या, तर ह्या लॉक अँड कीमध्ये ठेवल्या पाहिजे. एक्झाम्पल सेकोबार्बिटल. ओके, बार्बिच्युरेट पण त्याच्यामध्ये आहे, आणि गुल्टेथिमाइड, दिस ऑल्सो सेडेटिव्ह अँड हिप्नॉटिक ड्रग. ओके, देन शेड्यूल वाय, द रिक्वायरमेंट अँड द गाईडलाईन्स फॉर द क्लिनिकल ट्रायल. ओके, शेड्यूल वाय कशाशी संबंधात आहे? शेड्यूल वाय हे क्लिनिकल ट्रायल्सशी संबंधित आहे. ओके, शेड्यूल वाय इज फॉर क्लिनिकल ट्रायल्स, रिक्वायरमेंट अँड गाईडलाईन्स ऑन क्लिनिकल ट्रायल्स फॉर इम्पोर्ट अँड मॅन्युफॅक्चर ऑफ न्यू ड्रग्स. ओके, दिस इज ऑल अबाउट द शेड्यूल्स. ओके, तर शेड्यूल आपल्याकडे एवढे वायपर्यंत आहे, झेड हा शेड्यूल नाही आहे. ओके,
Then we'll see the important few concept, that is National Pharmaceutical Pricing Authority, NAPA. त्याच्यामध्ये DPCO. ओके. सो 2013 मध्ये हे DPCOचं मध्ये लेटेस्ट अमेंडमेंट त्याच्यामध्ये झालेलं आहे. ओके. सो नॅशनल फार्मास्युटिकल प्राइसिंग ऑथॉरिटी आणि DPCO हे जवळपास रिलेटेड एकच आहे. ओके. DPCO 1995 वॉज इंट्रोड्यूस्ड इन इंडिया ऑन द डेट 6 जानेवारी 1995. ओके. DPCO सुरुवातीला कधी इंट्रोड्यूस झालेला आहे? 1995ला, 6 जानेवारी 1995. दिस ॲक्ट हॅज अबोलिश्ड अंडर द सेक्शन 3 ऑफ द इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट 1955. परंतु हा DPCO जो आहे नंतर अबोलिश करण्यात आलेला आहे. अबोलिश म्हणजे नाहीसा करण्यात आलेला आहे. त्याच्याऐवजी 2013ला त्याच्यामध्ये चेंजेस करून DPCO 2013 आणलेलं आहे. ओके. The central government has changed the drug price control order 1995 and was introduced the drug price control order 2013 dated on 15/5/2013, and this act came into force in India on the date 22/3/2016. 2013ला त्याच्यामध्ये चेंजेस करण्यात आले आणि 2016 पासून हा जो नवीन ॲक्ट आहे DPCO 2013 हा इन्फोर्समेंटमध्ये आलेला आहे. ओके. किंवा हा इम्प्लिमेंट झालेला आहे तिथून पुढे. सो व्हॉट आर द ऑब्जेक्टिव्ह ऑफ दिस DPCO? दिस ॲक्ट विल प्रोव्हाइड अ गव्हर्नमेंट कंट्रोल ओव्हर द प्राईस ऑफ द बल्क ड्रग ॲज वेल ॲज द ड्रग फॉर्म्युलेशन. ओके. जे API आहेत, ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट म्हणजे बल्क ड्रग, आणि जे फॉर्म्युलेशन आहे जसं की टॅबलेट, कॅप्सूल, इमल्शन, सस्पेन्शन, वाईनमेट, हे फॉर्म्युलेशन आणि बल्क ड्रग दोन्हीवरती कंट्रोल ह्या DPCOनुसार आहे. आणि कुठला DPCO आहे हा? 2013चा. ओके. DPCO 2013. कारण त्याच्या अगोदर DPCO 2013 आणताना त्यांनी 1995चा जो DPCO आहे हा अबोलिश केलेला आहे. म्हणजे पूर्णपणे तो ॲक्ट नाहीसा झालेला आहे. नवीन ॲक्ट त्या ठिकाणी 2013ला जो DPCO आलेला आहे तो महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. ओके. सो दिस ॲक्ट विल प्रोव्हाइड अ कंट्रोल ओव्हर द प्राईस ऑफ बल्क ड्रग अँड फॉर्म्युलेशन. ओके. दोन्हीवरती पण नियंत्रण करण्यासाठी DPCO आहे. ओके. So what is ceiling price? Ceiling price means a price fixed by the government for the schedule formulation in accordance with the provisions of this order. ओके. सिलिंग प्राईस कशाला म्हणायचं? ती गव्हर्नमेंटने फिक्स केलेली प्राईज आहे. जे शेड्यूल ड्रग आहेत त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने फिक्स केलेली प्राईस आहे त्याला आपण सिलिंग प्राईस म्हणतो. आणि ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट कशाला म्हणायचं? किंवा बल्क ड्रग. ओके. So this is official definition, means any pharmaceutical, chemical, biological or plant product including its salts, esters, isomers, analogues, derivatives conforming to standards specified in the Drug and Cosmetic Act 1940 and which is used as such or as an ingredient in any formulation. Okay. म्हणजे बल्क ड्रग कशाला म्हणायचं? बल्क ड्रग किंवा ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट, ती फार्मास्युटिकल असू शकते, केमिकल सबस्टन्स, सिंथेटिक ओरिजिनची पण ड्रग असू शकते, बायोलॉजिकल ओरिजिनची पण ड्रग असते अँटीबायोटिकसारखे, किंवा प्लांट ओरिजिनचा पण प्रॉडक्ट असू शकतो. इट मे बी सॉल्ट, तो सॉल्ट फॉर्ममध्ये असू शकतो, इस्टर फॉर्ममध्ये असू शकतो, एखादा आयसोमर असू शकतो, एखादा ॲनॉलॉग असू शकतो, एखादा डेरिव्हेटिव्ह असू शकतो. ओके. अँड अकॉर्डिंग टू DNC ॲक्ट 1940 आपण त्याला एखाद्या फॉर्म्युलेशनमध्ये इन्ग्रेडियंट म्हणून यूज करू शकतो. त्याला आपण काय म्हणतो? ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट ऑर बल्क ड्रग. सो दिस इज ऑफिशियल डेफिनेशन. सो थँक यू फ्रेंड्स फॉर वॉचिंग अँड बेस्ट विशेस to all of you for this upcoming pharmacy officer exam, that is ZP, and after that public health department pharmacy officer examination. So thank you once again.